सगळं लक्षात आलंय माझ्या. अगं तू अशी बाई आहेस जी वे पडली तर स्वतःच्या नवऱ्याला तोफेच्या तोंडी देशील. आता तोंड बंद ठेवायचं आणि मी काय सांगतेय ना ते नीट ऐकायचं. मी आता जे काही केलं ते करणं गरजेचं होतं. गौरांगराजे अहो असेच डाव खेळायचे असतात. एकानी जखम करायची, दुसऱ्यानी मलम लावायचं. तुम्हाला वाटेल ते तुम्ही सगळं बोललात. हां, त्यामुळे आज सगळ्या मुधोळकर कुटुंबियांना गौरांग मुधोळकरच्या अस्तित्वाची ओळख झाली. पण झालं काय, हां, शेवटी तोंडावर मीच पडलो. नाही, तुम्ही जे काही बोलत होतात ना त्याच्यामुळे अचानक सगळ्यांची मन इतकी दुखावली गेली की कोणीतरी पडती बाजू घेणं गरजेचं होतं. म्हणून मग मला तुमच्या विरोधात बोलावं लागलं. तुम्ही जखम केलीत, मी मलम लावलं. त्यालाच म्हणतात डबल के. काय नाही, फक्त तोंडानी वाप घालवतेस. आता दादा बघ काय करेल ते. अगं कायम मनात माझ्याबद्दल राग धरून ठेवेल तो. हे बघ, मी जर त्यांच्या समोर त्यावेळेला काहीही बोलले नसते ना तर उगाच सगळ्यांच्या मनात माझ्याविषयी राग निर्माण झाला असता. घरातल्या सगळ्या बायका, आई, आत्या, मंजिरी वहिनी, प्रिया, त्यांना वाटलं असतं की तू जे काही बोलतोयस ना त्याला माझीच फूस आहे. पण दादांच्या नजरेत मी सत्यवचनी आणि प्रामाणिक आहे ना. मग हे सगळं असंच राहावं म्हणून बोलले मी जे काही बोलले ते. आता कुणाच्याच मनात माझ्याविषयी कधीच शंका निर्माण होणार नाही. याला म्हणतात प्रसंगावधान. पण म्हणजे नेत्रा, आता आपल्याला काही प्रॉब्लेम? छे रे, प्रॉब्लेम कसला, उलट सगळ्यांची तोंड बंद केली असतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या प्रियाचं. मला इतका अभिमान वाटलाय ना आज गौरांग तुझा. खरंच? हो, तू हुशार आहेस हे तू आज सगळ्यांना दाखवून दिलंयस. आणि आता आपण दोघांनी मिळून फक्त मजा बघायची. पण मग सगळ्यांसमोर मी हुशार कसा? मी तर काय काय बोलून आलो सगळ्यांना, म्हणजे माझाच विश्वास बसत नाहीये. काळजी करू नकोस, कोणाला काहीही वाटणार नाही. आणि तुला जर दादांची भीती वाटत असेल तर लेट मी टेल यू, सत्यजित मुधोळकर इज फिनिश्ड. कम्प्लीटली फिनिश्ड. नाही नेत्रा, तू दादाला ओळखत नाहीस. हे बघ, कितीही मोठा प्रॉब्लेम असला ना तरी दादा त्याच्यातनं बाहेर पडायचा मार्ग नक्की शोधून काढतो. यावेळी नाही होणार तसं. तुला माहितीये गौरांग, जंगलात सगळ्यात ताठ उभी असलेली झाडच वादळात सगळ्यात आधी कोसळून पडतात. आणि हे चक्रीवादळ.